अगदी फुग्यासारखी टम्म फुगलेली खमंग खुसखुशीत आणि चविष्ट अशी कचोरी बनून तयार झालेली आहे। नमस्कार, मी सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण अतिशय चविष्ट अशी कांद्याची कचोरी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत। चला तर मग सुरुवात करूयात। तर इथे मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे। मैदा चाळून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये मी 1 चमचा ओवा हाताने थोडासा चुरून टाकते। मीठ टाकायचं आहे चवीनुसार। तेल 3 मोठे चमचे टाकायचे आहेत आणि मैद्याला आता हे तेल जे आहे व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे। तेल चोळून घेतल्यानंतर पिठाचा या पद्धतीने असा मुटका बनवायचा। तर असा मुटका तयार झाला की तेल व्यवस्थित पडलेलं आहे असं समजायचं। आणि आता याच्यामध्ये थोडं पाणी टाकून याचा गोळा मळून घ्यायचा आहे। तर गोळा अगदी आपल्याला सॉफ्ट असा मळून घ्यायचा आहे। तर मऊ लुसलुशीत असा हा गोळा मळून झालेला आहे। एक 5 मिनिटं आपण हा बाजूला ठेवूया आणि तोपर्यंत आपण सारण बनवूयात। तर त्यासाठी मी इथे पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे आणि इथे मी एक छोटा चमचा धणे थोडेसे ठेचून टाकलेले आहेत, अर्धा चमचा बडीशेप ठेचून टाकलेला आहे आणि अर्धा चमचा जिरे ठेचून टाकलेले आहेत। आणि आता याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे। तर इथे मी 4 मोठे कांदे बारीक चिरून याच्यामध्ये टाकलेले आहेत। कांदा हलकासा ब्राउन करून घेऊया। कांदा हलकासा ब्राउन झालेला आहे। आता याच्यामध्ये आपण बेसन टाकायचं आहे 2 चमचे आणि हे सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे। तर या सर्व साहित्याची लिस्ट मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, जरूर चेक करा। तर बेसन सुद्धा व्यवस्थित परतलं गेलेलं आहे। तर आता याच्यामध्ये पाव चमचा हिंग टाकलेला आहे, 1 छोटा चमचा हळद टाकलेली आहे, हे सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे। तर आता याच्यामध्ये आपल्याला आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकायची आहे आणि त्याच्यासाठी मी इथे 2 छोटे तुकडे आल्याचे, 4 लसणाच्या पाकळ्या आणि 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, याची पेस्ट बनवून घेते। तर ही बनवलेली पेस्ट जी आहे आलं लसूण आणि मिरचीची ती याच्यामध्ये टाकायची आहे आणि हे सुद्धा मिक्स करायचं आहे। तर हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि आता आपल्याला याच्यामध्ये बटाटा टाकायचा आहे। तर इथे मी 2 मोठे बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्याची सालं काढून अशा पद्धतीने थोडंसं स्मॅश करून घेतलेलं आहे आणि हे सारणामध्ये टाकून आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे। तर चमचाने या पद्धतीने थोडंसं स्मॅश करायचं आहे म्हणजे सर्व एकजीव होईल सारण। तर आता याच्यामध्ये मी पाव चमचा सायट्रिक ॲसिड टाकते। तर याला निंबू सत, निंबू फूल असंही म्हणतात। तर हे तुमच्याकडे जर नसेल तर अर्धा लिंबाचा रस पिळा किंवा अर्धा चमचा आमचूर पावडर किंवा चाट मसाला टाकला तरीही चालेल। तर आता याच्यामध्ये 1 चमचा साखर टाकलेली आहे, अर्धा चमचा तिखट टाकलेला आहे आणि इथे मी 1 चमचा गरम मसाला टाकते आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून हे परत एकदा मिक्स करून घेऊयात। तर इथे मी लाल तिखट आणि मिरची दोन्ही वापरलेलं आहे। तुम्हाला तिखट कितपत आवडतं त्यानुसार तुम्ही हे तिखट ॲडजस्ट करू शकता। आणि आता शेवटी चवीनुसार मीठ टाकून हे मिक्स करायचं आहे। हे सारण तयार झालेलं आहे। आता गॅस बंद करून हे थंड करून घेऊया। आणि दुसऱ्या बाजूला आपलं हे पीठ जे होतं ते सुद्धा तयार झालेलं आहे। तर परत एकदा मी याला मळून घेते। तर आता आपण याचे गोळे बनवायचे आहेत। गोळे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लहान किंवा मोठे बनवू शकता। तर या आकाराचे साधारण 9 गोळे मी बनवलेले आहेत आणि आपण जे सारण बनवलं होतं त्याचे सुद्धा मी गोळे बनवून घेतलेले आहेत। आणि आता मैद्याच्या गोळ्याची आपण अशी पारी बनवायची आहे किंवा वाटी बनवायची आहे। आणि आता सारणाचा गोळा याच्यामध्ये भरायचा आहे आणि व्यवस्थित पॅक करायचा आहे। आपण पुरणपोळी जसं भरतो त्याच पद्धतीने हे भरून घ्यायचं आहे। तर इथे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे हा गोळा, नाहीतर कचोरी तेलामध्ये फुटू शकते। आणि बंद केल्यानंतर हातावर थोडासा असा चपटा आकार द्यायचा आहे। तुम्हाला हाताने अशा पद्धतीने चपटा आकार देता आला नाही तर लाटण्याने लाटून घेतला तरीही चालेल। असं केल्यानं काय होतं की सारण जे आहे कचोरीमध्ये सर्व बाजूला एकसारखं पसरलं जातं। तर ही कचोरी आपली तयार झालेली आहे आणि याच पद्धतीने आपण दुसरी पारी सुद्धा घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये सारण भरून ही सुद्धा व्यवस्थित पॅक करून घेते मी। अगदी आपण मोदक बनवतो ना त्याच पद्धतीने हे करायचं आहे। आणि बंद केल्यानंतर जर जादाचा भाग वाटला तर तो आपल्याला काढून टाकायचा आहे। आणि याला गोल करून अशा पद्धतीने मी चपटा असा आकार देऊन घेतलेला आहे।
तर याच पद्धतीने आपल्याला सर्व कचोऱ्या ज्या आहेत बनवून घ्यायच्या आहेत। तर इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे। तेल तापलं की आपल्याला गॅस बारीक करायचा आहे। गॅस बारीक केल्यानंतरच आपल्याला तेलामध्ये या कचोऱ्या सोडायच्या आहेत। आणि जोपर्यंत या कचोऱ्या तेलावर तरंगायला लागत नाहीत तोपर्यंत या कचोऱ्यांना आपल्याला अजिबात चमचा लावायचा नाही आहे। आणि गॅस जो आहे अगदी मीडियम टू लो ठेवायचा आहे। तर इथे कचोरी जी आहे तेलावर तरंगायला लागलेली आहे। तर अजून मी याला पलटणार नाही आहे, तर अजून थोडा वेळ असंच ठेवते मी, कारण कचोरी जी आहे छान टम्म फुगली पाहिजे। तर इथे बघू शकता तुम्ही, मी अजून थोडा वेळ ही कचोरी तेलामध्ये ठेवल्यानंतर ही छान टम्म फुगलेली आहे। तर आता आपण बाजू याची पलटवून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूने आपल्याला छान ही कचोरी जी आहे तळून घ्यायची आहे। छान रंग आला पाहिजे। तर इथे बघू शकता तुम्ही, अगदी छान फुग्यासारखी टम्म ही फुगलेली आहे आणि अतिशय सुंदर असा रंग आलेला आहे। मस्त अशी कचोरी तयार झालेली आहे। तर आता आपण ही काढून घेऊया। दोन्ही बाजूनी व्यवस्थित एकसारखा रंग आलेला आहे, बघू शकता तुम्ही। तर आता मी ही कचोरी जी आहे काढून घेते। तर ही कचोरी दिसायला जितकी सुंदर दिसते त्याहून खायला अधिक सुंदर लागते। तर जरूर या पद्धतीने एकदा ही कचोरी करून बघा। तर याच पद्धतीने मी राहिलेल्या सर्व कचोऱ्या ज्या आहेत त्या तळून घेते। तर अशाच पद्धतीने मी सर्व या कचोऱ्या ज्या आहेत बनवून घेतलेल्या आहेत। छान टम्म अशा फुगलेल्या आहेत। खूपच मस्त अशी ही कचोरी बनून तयार झालेली आहे आणि कचोरीची चटणीचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन। जरूर चेक करा आणि ही कचोरी जरूर करून पहा। व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद।